नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत थंडीमध्ये खाल्ली जाणारी एक पौष्टिक रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक असे डिंकाचे लाडू. डिंक म्हणजे झाडाचा चीक म्हणजेच पाणी. त्या झाडातून पाणी येतं तेव्हा ते वाळवून त्यापासून डिंक बनवला जातो. डिंकाचे लाडू हे अत्यंत पौष्टिक असतात. थंडीमध्ये हे आवर्जून केले जातात. डिंकाच्या लाडवामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होते, शिवाय शरीरातील पचनक्रिया सुधारते. बाळंतिणींना हे लाडू आवर्जून दिले जातात. बाळंतिणींना दूध देण्यासाठी या लाडवांचा वापर केला जातो. पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी सुद्धा हे लाडू आवर्जून खाल्ले जातात. पण डिंकाचे लाडू खाताना खूप जपून खावेत, कारण ते खूप उष्ण असतात. त्यामुळे 1 किंवा 2च खावेत. जर 1 किंवा 2 तुम्ही लाडू खाल्ले तर तुमची बद्धकोष्ठता सुद्धा दूर होऊ शकते. हे अतिशय फायदेमंद आहेत. तर हेच लाडू आपण कसे बनवले आहेत ते बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत पौष्टिक डिंकाचे लाडू. त्यासाठी मी ते कढई तापत ठेवले. यामध्ये आता किसलेलं सुकं खोबरं साधारण 160 ग्रॅम आपण इथे घेतलेलं आहे. तर आता आपण हे सुकं खोबरं चांगलं भाजून घेणार आहोत. आपल्याला हे मंद आचेवर भाजायचं आहे आणि चांगलं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजायचं आहे. चांगलं कुरकुरीत झालं पाहिजे, म्हणजे याचा स्वादही खूप छान येईल. तर आता आपण हे मंद आचेवर भाजूया. हे बघा, आता आपला रंग सुद्धा चांगला बदललेला आहे. अजून थोडं आपल्याला भाजायचं आहे. अजून थोडासा तांबूस रंग यायला हवाय. हे बघा, आपला आता परफेक्ट आपला तांबूस रंग चांगला आलेला आहे. एवढाच आपल्याला भाजायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचा नाहीये. तर आता आपलं हे भाजून झालेलं आहे. आता आपण एका परातीत काढून घेऊया. तर आता आपण एका परातीत हे काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त असं खरपूस रंग छान आलेला आहे. अगदी परफेक्ट भाजलेला आहे. तर आता आपलं इथे सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण मेथी भाजून घेऊया. याच कढईत 1 टेबलस्पून मेथी घ्यायची आपल्याला. मेथी आपल्याला एकदम हलकी भाजायची, जास्त भाजायची नाहीये. जर जास्त भाजली गेली तर मेथीचा कडवटपणा हा जास्त वाढू शकतो आणि आपल्या लाडवांमध्ये जास्त कडवटपणा हा येऊ शकतो. त्यामुळे एकदम हलकी भाजायचे, फक्त गरम करायचे. तर आता आपली इथे मेथी छान भाजून झालेली आहे. आता आपण ही परातीत काढून घेऊया. आता आपण मेथी याच्यावरच काढून घेणार आहोत. आता आपली मेथी इथे छान भाजून झालेली आहे. आता आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. याच कढईमध्ये आता आपण 50 ग्रॅम ही खारीक पावडर घेणार आहोत. आपल्याला ही खारीक पावडर एकदम हलक्या हाताने भाजायची, जास्त भाजायची नाहीये. आता आपली ही खारीक पावडर चांगली भाजून झालेली आहे. साधारणतः 2 मिनिटं मी भाजले. आता आपण ही परातीत काढून घेऊया. आता आपण ही भाजलेली पावडर याच्यावरच टाकून घेणार आहोत. आता आपली खारीक पावडर भाजून झालेली आहे. आता आपण खाण्याचा डिंक हा तळून घेणार आहोत. आता मी कढईमध्ये साजूक तूप घेते. साधारणतः मी इथे 250 ml तूप घेतलंय. ह्याच्यातलं आपल्याला साधारणतः 3-4 चमचे हे डिंक तळण्यासाठी लागणार आहे. इथे मी साधारणतः 100 ग्रॅम हा खाण्याचा डिंक घेतलेला आहे. तर आता आपण हा थोडा थोडा घालून तळून घेऊया. आता आपलं तूप तापलेलं आहे. आपण याच्यात थोडा थोडा घालून हा तळून घ्यायचा आहे. एकदम जास्त टाकायचा नाहीये, नाहीतर तो चिकटू शकतो. आपल्याला डिंक हा छान फुलवायचा आहे. हे बघा, मस्त आपला डिंक चांगला फुललेला आहे. इथे मी छोटावाला डिंक वापरलाय. याच्यात मोठे सुद्धा खडे येतात, पण मी इथे बारीकवाले जे खडे असतात डिंकाचे ते वापरलेले आहेत. तर आता आपला डिंक हा चांगला फुललेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, मस्त आपला डिंक छान फुललेला आहे. आता आपण असाच बाकीचा सगळा डिंक हा फुलून घेऊया. हे बघा, आपला सगळा डिंक इथे छान असा फुलवून झालेला आहे, म्हणजे तळून झालेला आहे. आता आपण हा परातीत एका काढून घेतलाय. आता आपण ह्या सगळ्याची मिक्सरवर एक जाडसर अशी पावडर करून घेणार आहोत. हे बघा, आता आपण हे सगळं या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. एकदम थोडं थोडं घालायचंय, एकदम जास्त घालू नका. जर जास्त पूर्ण भरून घातलं तर कदाचित तुमच्या याला तेल सुटू शकतं. तर आता आपण हे मिक्सरवर याची पावडर करून घेऊया. हे बघा, आपली मिक्सरवर मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त तयार झालेली आहे. आपण आता ही एका परातीमध्ये काढून घेऊया. आता आपण अशीच बाकीच्या सगळ्याची पावडर ही करून घेऊया. आता आपली ही पावडर तयार करून झालेली आहे. आता आपण गव्हाचं पीठ हे भाजून घेणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ साधारणतः 200 ग्रॅम हे घेतलेलं आहे. हे पीठ बाइंडिंगचं काम करतं.
आपल्याला हे पीठ मंद आचेवर भाजायचं आहे. फुल गॅस करू नका, नाहीतर कदाचित हे पीठ जळू शकतं. आपल्याला हलकासा रंग बदलायचा आहे, भरपूर भाजायचं नाहीये. इथे मी गव्हाचं पीठ वापरलंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ सुद्धा वापरू शकता. साधारणतः 3 ते 4 मिनिटं आपल्याला भाजायचं आहे. तर आता आपलं हे गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे, हलकासा आपला रंगही बदललेला आहे. तर आता आपण हे परातीत काढून घेऊया. तर आता आपण हे पीठ या परातीतच काढून घेणार आहोत. मस्त असा खमंग वास सुटलाय. तर आता आपलं हे सगळं पीठ काढून झालेलं आहे. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण खसखस भाजून घेऊया. इथे आपण 1 टेबलस्पून ही खसखस घेणार आहोत. आता आपल्याला खसखस ही छान भाजून घ्यायची. आपल्याला हलक्या हाताने भाजायचे, अगदी हलका रंग आपल्याला बदलायचा आहे. हे बघा, आपला रंगही बदललेला आहे. तर आता आपली इथे खसखस भाजून झालेली आहे. आता आपण ही परातीत काढून घेऊया. आता आपण ही परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपली खसखस भाजून झालेली आहे. आता आपण ड्रायफ्रुट्स हे तुपात भाजून घेणार आहोत. आता आपण याच तुपामधलं 2 टेबलस्पून हे तूप घेणार आहोत. तूप चांगलं पातळ करायचं आहे आपल्याला. तूप आपलं पातळ झालेलं आहे. आता आपण यामध्ये पिस्त्याचे काप साधारण 1/3 कप म्हणजेच 40 ग्रॅम हे घेणार आहोत. बदामाचे काप सुद्धा 1/3 कप म्हणजेच 40 ग्रॅम घेणार आहोत. काजूचे तुकडे हे सुद्धा 1/3 कप म्हणजेच 40 ग्रॅम हे घेणार आहोत. आता आपल्याला हे चांगले गुलाबी होईपर्यंत परतवायचे, म्हणजे याचा छान खमंगपणा उतरेल. हे तुपात भाजल्यामुळे ह्याला खूप छान चव येते आणि त्यामुळे लाडवालाही खूप छान चव येते. तर आता आपला याचा रंग सुद्धा बदललेला आहे, छान भाजले गेलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपण हे सगळे परातीमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त रंग आलेला आहे, एकदम छान खरपूस असे छान भाजले गेलेले आहेत. आता आपले ड्रायफ्रूट काढून झालेले आहेत. यामध्ये 1 टेबलस्पून सुंठ पावडर टाकायचे. सुंठ पावडर टाकल्यामुळे ह्याला एक खूप छान चव येते. आता आपण यामध्ये साधारण 200 ग्रॅम हा किसलेला गूळ घेणार आहोत. इथे आपण किसलेला गूळ घ्यायचा आहे, कारण हे सारण गरम आहे, म्हणजे गूळ हा आपला पटकन वितळेल. हे सारण गरम असतानाच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. इथे मी चमच्याच्या मदतीने हे सारण मिक्स करून घेणार आहे, कारण खूप गरम आहे, त्यामुळे आपला हात भाजू शकतो. या गरम सारणामध्ये हा गूळ हा पटकन वितळेल. इथे आपण कुठलाही पाक तयार केलेला नाहीये. हे गरम असल्यामुळे ह्याच्यामध्ये गूळ हा पटकन वितळला जाईल. फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की किसलेला गूळ वापरायचा आहे. जर तुम्ही गुळाचे खडे वापरले तर गूळ हा वितळणार नाही. आता आपलं हे सारण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. लाडू बांधताना जर तुमच्या हातातनं लाडू सटकत असेल, नीट बांधला जात नसेल, तर आपण ह्याच्यामध्ये गरम तूप करून ह्याच्यात घालू शकतो आणि मग हे लाडू वळू शकतो. हे बघा, आपली अशी मूठ तयार होते, म्हणजे आपला लाडू हा चांगला बांधला जाऊ शकतो. तर आता आपण याचे लाडू बनवायला घेऊया. एकदम हलक्या हाताने लाडू वळायचे आहेत, जसे आपण नेहमी लाडू वळतो. हे बघा, मस्त आपला लाडू छान वळला जातोय. आपण जे तूप घेतलं होतं ते आपल्याला सगळं तूप लागलेलं आहे. हे बघा, आपला मस्त इथे लाडू छान वळला गेलाय. याचा रंगही खूप छान आलेला आहे, याचं टेक्स्चरही खूप छान आलंय. मस्त आपला लाडू झालाय. जर तुमच्या हातातनं सारण सुटत असेल, लाडू बांधला जात नसेल, तर तुम्ही इथे कडक तूप वापरू शकता. तर आता आपला लाडू इथे छान डिंकाचा तयार झालेला आहे. हे बघा, मस्त आपला लाडू तयार झालाय, अगदी घमघमाट सुटलंय. हे बघा, याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलंय. जसं आपल्याला हवाय तसाच आपला लाडू छान झालेला आहे. तर आता आपला इथे डिंकाचा पौष्टिक लाडू हा तयार आहे. हे बघा, आपल्या इथे मस्त डिंकाचे अगदी पौष्टिक लाडू हे तयार आहेत. हे खूप पौष्टिक असतात लाडू, थंडीमध्ये शक्यतो केले जातात. बाळंतिणींसाठी तर अगदी उत्तम आहेत हे लाडू. सगळ्या जणांना हे लाडू अत्यंत फायदेशीर आहेत. ज्यांना कंबरदुखीचा प्रॉब्लेम आहे किंवा वाताचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी तर हे थंडीमध्ये आवर्जून लाडू खावेत. हे खूप शक्तिवर्धक लाडू आहेत, कारण यामध्ये आपण खाण्याचा डिंक वापरलाय, ड्रायफ्रुट्स वापरलेत, खजूर वापरले, सुकं खोबरं वापरले. प्रत्येकाचे असे गुणधर्म आहेत, ते आपल्या शरीराला खूप चांगला फायदा देतात. तर हे लाडू तुम्ही खरंच थंडीमध्ये नक्की करून बघा. एक लाडू मी तुम्हाला इथे जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा बांधला गेला एकदम छान लाडू. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण आपलं कोरडं आहे आणि आपल्याला बांधता येत नाहीये, तर गरम तूप करून त्याच्यामध्ये घालायचं आणि मग लाडू वळायचे, म्हणजे छान लाडू वळले जातात. हे बघा,
मस्त आपला असा लाडू छान तयार झालेला आहे. याचं टेक्स्चर पण बघा, रंगही बघा, अगदी जसा डिंकाचा लाडू असतो तसाच आहे. हा खूप पौष्टिक आहे. तर हा लाडू मी आता तुम्हाला तोडून दाखवते. आतून सुद्धा याचं टेक्स्चर खूप छान आलंय, रंगही खूप छान आलाय, मस्त दिसतोय लाडू हा एकदम. तर हा लाडू तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवली ती अत्यंत पौष्टिक आहे आणि हे लाडू थंडीमध्ये आवर्जून केले जातात. फक्त ते खाताना खूप काळजी घ्यायची असते. 1 किंवा 2च खावेत, कारण हे लाडू खूप उष्ण असतात. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. सर्विस तुमची, डिश आमची. नमस्कार.